हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनेल. आज मी नवीन व्हिडिओ शेअर करत आहे. तो आहे कोल्हापुरी शाही मस्तानीचं कटिंग अँड स्टिचिंग. हा आहे फ्रंट लुक, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आणि हा आहे बॅक लुक. आता आपण सहावारीपासून नऊवारी साडी कशी स्टिच करायची ते पाहणार. तर त्यासाठी आपल्याला ही साडी आणि 2 मीटर अस्तर लागणार आहे. चला तर आपण आता सुरू करूया. त्यासाठी आपल्याला नऊवारी साडीसाठी आपल्याला आता हे मेजरमेंट लागणार आहे. उंची, सीट घेर आणि पाय घेर आणि कमरचं इथं माप दिलेलं नाही आहे, पण बाकीचं सर्व दिलेलं आहे. तर आपल्याला पूर्ण पाय घेर हा 16 असतो, त्यातील हाफच घ्यायचा असतो. तर हे 2 मीटर अस्तर आहे. तर डबल फोल्डेड केलेलं आहे. फोल्डेड बाजू आपल्याकडे आहे आणि ओपन बाजू समोर केलेली आहे. तर आता आपण पहिल्यांदा उंची टाकणार आहोत. तर उंची किती आहे? 37.5. त्याच्यात आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे बसताना उठताना आपल्याला त्रास होणार नाही किंवा साडीवरती होणार नाही. आता वरती आपल्याला कमरचं मेजरमेंट टाकायचं आहे. त्यासाठी आपल्याला सीट घेरचा 4था हिस्सा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये +2 ॲड करायचा आहे. तर इथं 11.5 +2 13.5. आणि इथे आसनचं पण आपल्याला सीट घेरचा 3रा हिस्सा घ्यायचा आहे. तर आसनसाठी आपल्याला सीट घेरचा 3रा हिस्सा तो येतो, किती येतो? 15 आणि 2 लाईन येतो. तर आता आपण तो फुलसाठी आपल्याला 15 हा लास्टचा मेजरमेंट असतो. मग तो 15 ठेवू शकतो किंवा 15पेक्षा फक्त जास्त घ्यायचं नाही. 14, 14.5 नाही तर 15 असं ठेवू शकतो. तिथं मी 15 ठेवलेलं आहे. आणि त्याच्या पुढे आपल्याला 2.5 इंच पुढे मार्क करायचा आहे आणि तिथून आपल्याला जे आकार द्यायचा आहे. आता खाली आपण बॉटम घेणार आहोत. तो बॉटम आहे 8 इंच घ्यायचा आहे. आपण सरळ लाईन पण ओढू शकतो आणि अशी स्केल असेल तर असा कर्व देऊन लाईन ओढून घ्यायची, म्हणजे ही पॅन्ट फिटिंगला छान बसते. नसेल तरी काही हरकत नाही, सरळ लाईन ओढली तरी चालते. आता आपण हे कटिंग करून घेऊ. आता हे पूर्ण जसं मार्क केलेलं आहे तसं कटिंग करून घ्यायचं. असं पूर्ण कटिंग करून घ्यायचं आणि इथे आपल्याला लास्टला जे आकार द्यायचा राहिलेला आहे तो आपण देऊन घेऊया. कटिंग करण्याच्या अगोदर देऊन घ्यायचा. 1पेक्षा 1.25 घ्यायचं किंवा 1 घ्यायचं आणि जे आकार देऊन घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचं. असं पूर्ण जसं मार्क केलेलं आहे तसं पूर्ण असं कटिंग करून घेऊन या. याला पेशवाई शाही मस्तानी पण म्हणतात या साडीला, आणि कोल्हापुरी शाही मस्तानी पण म्हणतात. तर ह्या 2 पॅन्ट्स आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ही साडी मी 1 मीटर असं लेंथनी फोल्ड करून घेतलेली आहे. आता आपण हे काउंटिंग करू. हे 5 आहेत. 5 आणि हा एक्स्ट्रा आहे तो पदरचा आहे. तो किती भरतो? तो 5च्या पुढं भरतो, थोडंफार 20-25 भरतो. मग तो 5.5 पर्यंत, 5.25 पर्यंत होऊन जातं. मग त्याच्यात आपण ही साडी तयार करणार आहोत. तर आता ही पदर आहे तो आपल्या डाव्या साईडला आहे. सरळ ठेवलेली आहे साडी आणि तिथून आपल्याला आपली उंची डबल घ्यायची, म्हणजे एकदा उंचीचं मार्क करायचं, पुन्हा एकदा अजून एकदा करायचं. असं हे दुसऱ्यांदा झालं. हे झालं कमरेच्या साईडचं. आता एक्स्ट्रा आपल्याला जे घ्यायचं आहे ते खालच्या बॉटम. आता हे बॉटमचं आहे. इथे परत जेवढी तुमची उंची आहे तेवढं घ्यायचं
एकदा घेतलं. आता अजून एकदा परत जेवढी उंची आहे तेवढं घ्यायचं आणि साडी सरळच ठेवायची आणि तिथून पुढे एक्स्ट्रा आपल्याला 15 किंवा 12 घ्यायचं. साडी जर तुमच्याकडे जास्त असेल तर 15 घेऊ शकता, कमी असेल तर 12 घेतलं तरी चालतं. आणि अशी तिरकी लाईन वरच्या मार्कपासून खालच्या मार्कपर्यंत, कमरेपासून पायापर्यंत आपण ही अशी मार्क करून घ्यायची आणि अशी तिरपी मार्क करायची आणि कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण पदर हा आपला कटिंग करून होतो. आपला पदर हा डाव्या साईडलाचा असतो म्हणून तो डाव्या हातालाच ठेवायचा. मी तुमच्याकडे तोंड करून बसले, त्या पद्धतीने तुम्ही बघा. आता माझा हात डावा हात आहे, त्याच्यावरती मी तो तसा पदर ठेवून हे कटिंग करून घ्यायचं. ते असं पूर्ण असं व्यवस्थित जशी लाईन आपण केलेली आहे तसं कट करून घ्यायचं. आता हे पूर्ण झालं. हा आपला पूर्ण पदर कटिंग करून झालेला आहे. आता ही खालचा बॉटम आहे, तिथून आपल्याला अशा चुन्या 1-1 इंचाच्या चुन्या घ्यायच्या आहेत. त्या चुन्याचं जे चुन्या आपण फोल्ड करणार आहोत त्या चुन्या कमरेच्या साईडला फोल्ड करायच्या. आता हे पहा, कमरेच्या साईडला अशा चुन्या करून घ्यायच्या. अशा पूर्ण अशा पटकन चुन्या करून घ्यायच्या आणि हे पूर्ण असं स्टिच करून घ्यायचं. ते आपलं जे आकार दिला आहे तेवढी जेवढी लेंथ आहे तेवढं आसनची तेवढी हे करून घ्यायचं. तेवढा अंतर येईल एवढ्या चुन्या हे करायच्या. 1-2 जरी एक्स्ट्रा झाली तरी नंतर आपल्याला ते ॲडजस्ट करता येते. त्याच्यामुळे मध्ये चुन्या करून घ्यायच्या. आता ही राहिलेली साडी ती मी डबल फोल्ड केलेली आहे. सरळच साडी आहे, ती डबल फोल्ड केलेली आहे आणि तो पायाचा आपण कटिंग केलेला आहे ते पूर्ण ठेवलं आणि सरळ कट करून घेतलं. हे 2 पाय तयार झालेले आहेत आपले. आता हे मी साईडला ठेवते. आता ही राहिलेली आहे ते मी मधून फोल्ड केलं, काठाच्या साईडला एकावर एक काठ आणले आणि फोल्ड केले. आता हे आपल्याला काष्टा कट करायचा आहे. तर तो काष्ट्यासाठी आपल्याला उंची प्लस 5 इंच किंवा 4 इंच लागते. तर इथे साडी कमी आहे त्याच्यामुळे मी 4 इंच घेतलेला आहे. 5 घेतलं तरी चालतं. 5, 8 जशी साडी असेल तसं घ्यायचं, असं कट करून घ्यायचं. आता बघा, आता काठाच्या विरुद्ध दिशेला मी जे आकार ठेवलेला आहे तो जे आकार ड्रॉ करून घ्यायचा आणि जे आकारच्याच खालच्या साईडला आपल्या 4.5 कोपऱ्यापासून 4.5ला मार्क करायचं आणि राऊंड करून घ्यायचं. असा हा काष्टा तयार झाला. आता ही याच्यामधून एवढीच साडी उरलेली आहे, त्याच्यातून आपल्याला मस्तानीच्या प्लेट्स करायच्या आहेत. तर आता ही पूर्ण उंची घ्यायची आणि त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचं आणि खालून आता त्या काठ जेवढे काठ आहेत तेवढे आणि खालचं 10 ते 12 घेतलं तरी चालतं. खालच्या साईडला उंची इकडच्या साईडला आणि दुसऱ्या अपोजिट साईडला 5-6पर्यंत घेतलं तरी चालतं किंवा 12पर्यंत घेतलं तरी चालतं. 5-6 जशी साडी असेल तसं घ्या, लेंथला जशी असेल तशी. आता ही झाली उंची. आता आपल्याला मस्तानीच्या प्लेट्स तयार करायच्या आहेत. तर आता हे कट केलेलं आहे तर ते आपण पहिलं जॉईंट करून घेऊया. आता हे उलटं ठेवून असं जॉईंट करून घेतलेलं आहे. आता
आता हे आपण मस्तानीच्या प्लेट्स तयार करू. पहिली प्लेट्स बघा, आपण 6 पर्यंत मार्क करायचं, पुढं अंतर सोडायचं 6 आणि उंचीपर्यंत पहिली प्लेट अशी प्लेट तयार करून घ्यायची. पहिली प्लेट बघा आता कशी केलेली आहे. 4, 4.5, 3.5 असं 5 पर्यंत घेऊ शकता. जशी तुमची साडी असेल, तुम्हाला जेवढी उरलेली साडी आहे तेवढी तुम्ही मापाची प्लेट्स घेऊ शकता. आता पहिली घेतली, नंतरनं दुसरी घेतली, ती बरोबर प्रेस करायची आणि प्रत्येक प्लेटला तुम्ही बॉल पिन्स लावायच्या, म्हणजे ती खाली वरती सरकत नाही. आणि दोन्ही प्लेटमधलं अंतर हे अर्धा इंच तरी ठेवायचं, म्हणजे ती पुढे सरकून अर्धा इंच जाते. म्हणजे जेवढं आपण अंतर ठेवू तेवढं ते पुढच्या साईडला सरकते. आणि सगळ्या प्लेटचं अंतर व्यवस्थित एकसारखंच ठेवायचं, म्हणजे ते पुढचं मस्तानीचा जो प्लेटचा आकार आहे तो छान दिसतो आणि त्याच्यावरतीच आपली सगळी साडी असते. त्याच्यामुळं हे प्लेट्सचं व्यवस्थित घ्यायच्या. अशा सगळ्या पिन्स लावून घ्यायच्या पूर्ण अशा आणि एकसारखं करून घ्यायचं. असं ते मस्तानीचं पूर्ण तयार करून घ्यायचं. पुढे दाखवते लास्टची मी कशी आहे प्लेट तयार करायची ती. आता हे काष्ट्याचं राऊंड राहिलं होतं आणि जे आकार राहिला होता तो आपण कट करून घेतला आणि फोल्डेड बाजू आहे ते ओपन करायची आणि असे 2 कास्टे डबल कास्ट्याचं हे तयार केलेलं आहे. सिंगल कास्ट आपण करू शकता आणि डबल कास्ट आपण करू शकता. आता इथून आपल्याला आपलं जेवढं आसन आहे तेवढं लाईन मारून घ्यायची आणि स्टिच करून घ्यायचं. हे असं स्टिच करून घ्यायचं म्हणजे 2 काष्टे तयार. आता हे आपण पाय तयार करणार आहोत. तर आता हे पायाचं ते अस्तर ठेवायचं खालच्या साईडला, उलटं ठेवलेलं आहे. तर खालच्या साईडला हे अस्तर ठेवायचं, ते अस्तर थोडंसं फोल्ड करायचं. त्या काठावरती काठ फोल्ड करायचा नाही, फक्त थोडंसं फोल्ड करायचं आणि साईडला जसं दाखवलेलं आहे स्क्रीनमध्ये तुम्हाला तसं फक्त राऊंड फक्त स्टिच करून घ्यायचं. आता ते स्टिच करून झालेलं आहे. आता वरच्या साईडला वरती सरकून घ्यायचं आणि वरच्या साईडला स्टिच करून घ्यायचं. पूर्ण ह्याला पिन लावायच्या म्हणजे स्टिचिंग छान होतं, पुढे मागे सरकत नाही. आता हे जो घोळ आलेला आहे त्याच्यात आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. अशा 3 प्लेट्स येतात. मग तो अर्ध्या 1 इंचाच्या असतात. काहींची साडी जास्त असेल तर जास्त असतात आणि कमी असेल तर कमी. तर पूर्ण असा जे आकारमध्ये प्लेट्स देऊन घ्यायच्या. हे पहा दोन्ही साईडला आता देऊन घेतलेलं आहेत. आणि आता जे राहिलेलं एक्स्ट्राचं कापड आहे, जी साडी आहे ती आपण आता कट करून घेऊ. अशी पूर्ण असं जेवढं आपलं अस्तर आहे तेवढं सगळं कटिंग करून घ्यायचं. असा आता आपला एक पाय तयार झालेला आहे. हा पहा असं छान अशा चुन्या येतात आणि जे आकाराच्या वरपर्यंतच घ्यायच्या चुन्या, खाली घ्यायच्या नाही, खालपर्यंत येत नाहीत. म्हणजे असं आता हे दुसरा पार्ट आहे तो पण असा सेम खालचा जसा तयार केलेला आता आपण तयार केलेला तसाच असा खालचाही तयार करून घ्यायचा. असे दोन्ही पाय तयार करून घ्यायचे. हे झाले दोन्ही पाय तयार आपले. आता हा मस्तानीचे पुढच्या प्लेट्स आहेत. आता ह्या शेवटची जी प्लेट आहे, जी वरची प्लेट आहे आपली कमरेच्या तिथली, ती अशी सरळ प्लेट फोल्ड करून घ्यायची म्हणजे ती छान दिसते. बाकीच्या सगळ्यात अशा त्रिकोणी टाईपचा आहेत, ते ह्या सरळ करून घ्यायची. आपली हाईट मेजरमेंट करून घ्यायची आणि एक्स्ट्रावाली राहिलेली साडी कट करून घ्यायची. आता हा आपल्याला जे आकार पुढच्या साईडला द्यायचा आहे, जो आपण 6 इंच सोडलेलं होतं तिथे आपल्याला कमरेपासून जे आकार देऊन घ्यायचा. आता ह्या अलीकडच्या साईडला ज्या प्लेट्स आहेत त्या आपण सुई दोऱ्याने स्टिच करून घ्यायच्या. पूर्ण वरच्या साईडची पहिली स्टिच करून घ्यायची, कारण मग ते प्लेट वरती खाली होऊ नये म्हणून फक्त स्टिच करून घ्यायच्या. आणि
खालच्या नंतरनं 1-2 प्लेट्स मी दाखवते कशा स्टिच करायच्या त्या अलीकडच्या साईडला. फक्त ते आपण जो स्टिच करतोय ते वरच्या साईडला त्या प्लेटवरती दिसलं नाही पाहिजे. असं व्यवस्थित असं सगळं स्टिच करून घ्यायचं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन असते ते प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आलेल्याचे नोटिफिकेशन भेटेल. आता ही साडी मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. सहावारीमध्ये फुल लेंथची साडी कशी स्टिच करायची, कशी कटिंग करायची हे सांगितलेलं आहे. आता हा आपल्या मस्तानीच्या पहिली प्लेट झाली. आता ही सेकंड प्लेट. खालच्या साईडला आपण जसं हातशिलाई करतो तशा टाईपनी मॅचिंग धाग्याने हातशिलाई करून घ्यायची. फक्त वरती दिसली नाही पाहिजे. पलीकडच्या साईडला फोल्डिंग ओपन ठेवायचं, अलीकडच्या साईडने करून घ्यायचं. असं झालं. मस्त छान अशी प्लेट्स तयार झाल्या. आता आपण हा पदर तयार करून घेणार आहोत. कमरेच्या साईडला फोल्डिंग करायच्या त्या प्लेट्सच्या. असं सगळे बघा प्रकार तयार झाले. काष्टा, दोन्ही पाय, पुढच्या प्लेट्स आणि पदर. आता हे बघा, हे दोन्ही पाय आहेत. तर ते माझ्या उजव्या हाताला मी पाय ठेवलेला आहे. त्याचा आपला जे आकार आहे तो शेजारचा, त्याच्यावरती मी त्या प्लेट्स उलट्या ठेवल्यात आणि स्टिच करून घ्यायचा. आणि नंतर दुसरा पाय तो याच्या शेजारचा तो उलटा त्याच्यावरती ठेवायचा. पहिला पाय सरळ आहे, नंतरनं उलट्या प्लेट्स ठेवायच्या आणि नंतरनं पाय ठेवायचा, स्टिच करून घ्यायचा. आता आपल्याला पदर ठेवायचा आहे. तो आपण प्लेट्स ठेवल्या त्याच्या अपोजिट साईडला ठेवायचा उजव्या हाताला आणि स्टिच करून घ्यायचा. आता हा आहे काष्टा. तर काष्टा आपल्या दोन्ही साईडच्या जे आकार आहेत त्या दोन्ही आकाराला आपल्याला जॉईंट करून घ्यायचा. आता साडी सरळ आहे आणि काष्टा उलटा ठेवलेला आहे त्याच्यावरती आणि दोन्हीही स्टिच करून घ्यायचं. दोन्ही साईडला जे आकार आहे स्टिच, फक्त जे आकार स्टिच करून घ्यायचे. जे आकार आणि खालच्या साईडला पण स्टिच करून घ्यायचं काष्ट्याचं सरळ असं चुनी. आणि आता आपली ही पॅन्ट. आता ही पॅन्ट बघा उजव्या हाताला आपल्या प्लेट्स आणि पदर आलेला आहे आणि डाव्या हाताला काष्टा आलेला आहे. प्लेट्स ह्या सरळच स्टिच करायच्या, ती कुठेही चुनी घ्यायची नाही. फक्त हे घेताना आपला काष्टा शिवताना फक्त चुन्या खालच्या साईडने राऊंडपर्यंत घ्यायच्या. आता हे पूर्ण असं राऊंडपर्यंत स्टिच करून घ्यायची पॅन्ट. आपण जसं सलवार शिवतो तशीच मधून स्टिच करून घ्यायची आणि ही आता ओपन करायची. आता ही ओपन केल्यावरती बघा व्यवस्थित ओपन करायची. एका साईडला आपला पदर आणि हे येतं आणि मागच्या साईडला काष्टा येतो. हा बघा काष्टा. आता हा काष्टाचं जेवढे एक्स्ट्रा पार्ट राहिलेला आहे तो काठा एवढा असं प्लेट तयार करायच्या आणि आपला जो कमरेचा ते मधलं आसनचा भाग आहे त्या मिडलला बरोबर दोन्ही साईडला एकसारखं अंतर येईल असं ह्याचा मिडल आणि त्याचा मिडल असं जॉईंट करून घ्यायचं. काष्ट्याचा मिडल आणि त्याचा मिडल. आणि हे पुढचे प्लेट्स आहेत त्यासुद्धा तसंच करायचं. दोन्ही अंतर सेम करायचं आणि मधल्या साईडला बरोबर जॉईंट करून घ्यायचं. आता हा आहे हे आपला हा नेपा आहे. हा नेपा मी काठाचा तयार केलेला आहे. जो पायाचं कट केलं आहे त्यातून सगळे स्टिच केलं आणि मधून कट करून तो केला. आता तो आतल्या साईडनी वरती लावलेला आहे आणि फोल्ड करून घेतला आहे म्हणजे छान असे काठ व्यवस्थित वरती दिसतील. हे बघा किती छान असा सहावारीपासून नऊवारी साडी तयार झालेली आहे. कोल्हापुरी पेशवाई साडी आणि कोल्हापुरी मस्तानी साडी पण म्हणतात, पेशवाई मस्तानी पण साडी म्हणतात.